श्री गणेशाय नमः. ओम नमोजी निरंजना निर्विकारा, सद्गुरुनाथा दीनदातारा, कृपे करसी भयपरिहारा, विश्वोद्धारा गोविंदा. अगम्य तुझे महिमान, नेती नेती म्हणती श्रुती पुराण. द्विजिव्व हजार जिव्हांचा धन्य, शेष भगवान जाहला. खगारी शयना खगवहना, पुरातना खळनिर्दारणा. अनंतरूपा विश्वसंचालना, भक्तभूषणा जगद्गुरो. सर्वांतरयामी तुची वसता, सर्वत्र तुझी सार्वभौम सत्ता. परी सर्वाहून असशी अतीता, नित्य परमार्था दाविसी. दैत्ये पीडिता भक्तासी, तेन साहबे नाथा तुझसी. घेऊन भक्त काज कैवारासी, निर्जीव स्तंभासी प्रगटला. रक्षावया भक्तचक्रपाणी, भक्तोपकारा अवतरसी अवनी. भक्तांसी जणू विकला भजनी, भक्ताधीन देवपणी तू. भक्तावरी पडता संकष्ट, नाममुखी येता अवचट. तरी धावुनी स्वये करी कष्ट, आपत्ती अतिबिकट वारिसे. भक्तिपंथी चालवावे निर्भय, कलिवारणा मज द्यावे धैर्य. जगतीची कपट दुष्टता क्रौर्य, वारावा समय भीषण हा. गुरुमार्गाची वाढावी भक्ती, प्रकटो सद्गुरु अवतार शक्ती. आवरावी कलीची प्रबला दुस्थिती, विश्वास प्रीती संपले. काहीतरी अगम्य अद्भुत घडवी, ते शक्तिशाली हो भक्त सर्वस्वी. चमत्कारे काही धर्मा वाचवी, समर्थ प्रगटावी सत्ता ती. आता जोडूया पूर्वकथा वृत्तांत, दयाळा त्रिपुटीसी पट्टाभिषेकित. दयाळा स्वधर्मा दावुनी यथार्थ, पर्यटनार्थ पाठविती. शके 1722, दयाळा पट्टाभिषेक होत. त्रिपुटीहून गोविंद देवनाथ, निजकार्यार्थ निघाले. मार्गातूनी सद्गुरु गोविंदनाथ, जाती दक्षिणेसी कर्नाटकात. देवनाथ फिरताना विदर्भात, पोहोचले मठा प्रतिक्रमाने. आता ऐका पुढील वृत्तांत सावधाने. पूर्वी मामलतदार स्नुषाचिजीने, दिलेल्या धनासह काही सोने नाणे. होते मठा कारणे दिधले, रामराव काळी नामक शिष्याते. दिधले आवश्यक धनाते, मठ बांधणीची आखणी त्याते. मठ बांधाया ते आज्ञापी, मठ उभारण्याचा कार्यभार. पुरता सोपवुनी काळीवर, देवनाथांचे धनते अतिपवित्र. शुद्ध सदाचार धर्माचे, द्रव्यशक्ती ती असावी शुद्ध. धर्मशास्त्र विधीचे अर्जित, स्वार्थी गुरुत्वाचे दांभिक असत्य. शिवले नाथया ना कधी, नाना दंभाचा होयारंभ. भ्रष्ट करी बुद्धी धनलोभ, धनलोभ बुडवी सकुटुंब. नाडतो दंभ धनलोभे, धनलोभाने गुरु अवहेलना. धनलोभेची दंभ गुरुजना, धनमध्ये उद्धट घातपातमीपणा. दारुण धनाचे अनर्थ, सद्गुरुचेही भुलुनी मानापमान. प्राकृत अज्ञानी समजे गुरुजना, गुरुजवळेचेही लुटाया धना. घेती शिष्यपणा धनलोभी, मठ बांधणीची जिम्मेदारी. होती रामराव काळीवरी, स्वये सधन असुनी तरी. धनलोभे वरी नाडला, ज्याचा नित्य लोक व्यवहार. स्वधर्मी स्वकर्मी दुराचार, त्याची आध्यात्मिकता बाजार. नसे तिळभर कामाची, ज्याची सदैव वासनामय दृष्टी. तेथ अवघी काम असंतुष्टी, रात्रंदिवस संसारी कष्टी. भ्रष्टाचारी शेवटी सकलही, असो देवनाथांचे आगमन वृत्त. रामराया कळताच निघे धावत, सत्वरनाथ दर्शना सकुटुंब येत. पुसती नाथ क्षेम कुशल, रामराया काळी उदासपणी नाथा. म्हणे चलावे पाहण्यासी मठा, परिधन पुरवठा अपूर्ण राहता. कार्याही अपूर्णता राहिली, तरी आपुली पदधूळी पडावी. पुढील कामाची आज्ञा व्हावी, त्या परी करीन बांधकाम भावी. नाथही सद्भावी पातले, पूर्वीच्या जागी होता खाडा. तेथेची मठ बांधणीचा आराखडा, स्वमालकीच्या जागी केला अतिकाडा. दिधले खडा भरधनही ते, शनिरा नदी काठच्या त्या जागी. नाथ पातले मठ पाहण्या लागी, पाहता कामाची स्थिती बेढंगी. निराश त्या योगी जाहले, द्रव्यचे बडे खर्च जाहले. त्याप्रमाणे कार्य न घडले, नाथ या स्वमनी दुःख जाहले. काही न बदले काळिया, मना माझी निश्चित कळले. रामरावे धर्मधन गिळले, जमा खर्चही दाखविता पाहिले. परी राहिले चुप्प सदये, काम अवाढव्य कैसे तरी.
चार भिंती केवळ होत्यावरी, पूर्वी दिलेल्या नकाशापरी, काम इंच भरी नाही ते, न करिता वाच्यता अपव्ययाची, खिन्नता लपवुनी ती अंतरीची, नाथ वास्तुशांती करीती थाटाची, म्हणती मर्जी नाथांची, वास्तुशांती प्रीत्यर्थ अन्नदान, कराया नाना परिपक्वान्न, मेजवानी दिली भक्ता लागून, भक्त दर्शनार्थ आले ती, धन्य सद्गुरु परम उदार, अंतरीची व्यथा दावी न बाहेर, रामराया केले लज्जिता फार, विना उद्गार नाथांनी, चोरीचा दुर्गुण असे धनात, अर्थलोभाची कथा अनर्थ, मदाने करी निंदा अपवाद, विपरीत मदधनाचा, धन माजवी धर्मभ्रष्टता, धनेची येई भक्तिपाखंडता, धनची विद्रूप करी गुरु श्रद्धा, माज चढता धनाचा, धनासभे क्रय विक्रय तो खोटा, तरीही मानापमानी गर्भ मोठा, नात्या गोत्या स्नेहा मिळतो फाटा, रात्रंदिन घाटा नफा, ऐसी धनाची कहाणी करणी, अमूल्य नरजन्माची हानी, म्हणून रामराया बुद्धी होनी, किळसवाणी कृती हो, असो रात्रौ जाहले हरी कीर्तन, सुंदर रंग भक्तिभावपूर्ण, जमले कीर्तनी असंख्यजन, जणू जागरण हरिनामाचे, हरिनामाची पिटता टाळी, भीती क्लेश जाती कळी काळी, मंडळी रंगली नामकल्लोळी, शोभा आगळी पसरली, धन्य धन्य सत्समागम, जेणे निरसतो संशय संभ्रम, कान उघाडणीने चित्तधर्म, पाखंडी कर्म दुरावती, हरी कीर्तन ते परमपावन, जड जीवाचे सहजोद्धरण, देवभक्त प्रेममयी संलग्न, होता समाधान जीवना, असो कीर्तनाचे आरती नंतर, बैसती नाथजी पीठासनावर, मग सकल भक्त भाविक थोर, पूजिती गुरुवर्ष प्रेमे, भावे करून पद प्रक्षालन, पूजिती भक्त सद्गुरु चरण, गंधादी उपचारा भावे चर्चुन, करीती अर्चन सद्भावे, वस्त्रोपवस्त्रे पुष्पमाळा, चाले सद्गुरु स्वागत सोहळा, भक्त अर्पिती दक्षिणा श्रीफळा, सुगंध परिमळा पसरला, भक्तिप्रेमाचे विश्रामस्थान, सस्मित प्रसन्न नाथवदन, नाथचरण भक्ती प्रतिष्ठा सन्मान, कृपानिधान शिष्यगणा, भक्ती ज्ञान दोन्ही मार्ग कठीण, परिलाभती न गुरुसंगती विण, सद्गुरु भक्ती सज्ञान विघ्ने निवारून, कल्पविकल्पन तोडीते, केवळ कार्यार्थी नोहे सच्शिष्य, केवळ आप्त गोत्रजही नव्हे सच्शिष्य, निमग्न गुरुप्रेमी कोसळता आकाश, अढळ संतोष सच्शिष्या, असो गुरुनामी हो जय जयकार, आनंदमय ते प्रेम तुषार, उडता भक्तीची प्रेम बहार, हर्षित ललकार चालला, परी जणू दृष्टावले दृष्ट नजरी, पडला मिठाचा खडा दुग्धपात्री, विठ्ठल बकदेव बकला मत्सरी, उच्चस्वरी तेथ कपटाने, सद्गुरु द्रव्याचा करून सुराडा, गुरुकार्याचा पैसा गिळला, तेणेची काळी श्रीमंत झाला, मत्सर तो विठ्ठला जाहला, भक्तगणांनी परिसर भरला, विठ्ठल कठोर म्हणे रामरायाला, इमामवाडा हा की मठ बांधिला, व्यर्थ लुबाडिला श्री गुरु, उभारिले चार भिंतीचे थटार, मठाचे स्वरूप ना आकार, इमामवाड्या परी खुराडे भिकार, वैर अविचार अनावरी, इमामवाडा ही उपमा मठासी, बोचली नाथ हृदयासी, तत्क्षण उग्रता चढली नजरेसी, सक्रोध विठ्ठलासी वदे, आधीच धनापव्ययाची ऋत, कैसी तरी गेली होती मनात, तिचाही भडका तेव्हाच उसळत, बकदेवा प्रतपोळी तसे, म्हणती अरे रे कैसी हिंदू जनता, जाहली हीन अधःपतिता, स्वये स्वधर्मा अवमानिता, स्वधर्म बुडता देखवेनाक, परकीयांच्या अंधानुकरणात, धर्मभावनासला गुलामीत, सुधारणा कैसी हो ज्ञानाभिमानात, आटला सत्यार्थ स्वैरते, कळेना देवधर्म स्वहित, सुधारणेच्या नावे बुद्धिभेद, स्वार्थी लोपली भक्ती धर्मरित, विचार व्यभिचारात धर्मनाश, सर्व पाढिली कामी लोभी पीडा, जार स्त्रियांपरी परधर्म वेडा, धर्मनिंदा उपहास भरले थोबाडा, पुरोगामी बापुडा म्हणवितो, श्रद्धे निष्ठे विना धार्मिकता नाही, धर्म बुडाला कलिमय कलही, सहनशक्ती विना कर्म कौशल्य नाही, समबुद्धी विना नाही एकता, शिक्षण सुधारणांचा झाला गलबला, साम्य वैषम्यात लोक बुडाला,
सर्वाभूतात्मक देवभाव लोपला, बाजार जाहला कुटुंबाचा. धिंड निघाली मानमर्यादांची, स्पर्धाची चालली भ्रष्टाचाराची. नष्टचर्यनांदते प्रपंची, निभविण्याची गोष्ट संपली. सत्य ते शुद्ध निरामय, सत्य व्यवहार तो सत्वमय. सत्याचे सत्वमय वास्तव्य, सार्थ सत्ता नाम हो. त्याविन अन्य तो दुष्टमद, तेथे संपतो ज्ञानाचा बोध. उरतो प्रेम नामक मोहकामांथ, अधःपतन धुंद सत्तेचे. वरवर नटले केस कपडे, नरजन्म सार्थकाचे धिंदवडे. सत्वमय स्वामित्वाचे झाले चिंधडे, उरले उघडे विडंबना. विद्वत्ता केवळ पांडित्य बरळे, पांडित्य विस्मृतीचे महात्म्यागळे. अपेक्षांनी कागदी घोडे खेकाळे, चिठोरे काळे उरती ते. व्याख्याने वाढली व्याख्याच नाही, कीर्ती वाढली कीर्तन नाही. कार्यक्रम अखंड परिकार्यची नाही, जाहिरात रीतही कलीची. प्रेम कुणाचे कुठे दिसेना, सर्वची सांगती तत्वज्ञाना. अवघेची ठरते जिव्हाळ्या विना, परोपदेशी नाचते अहंता. कुटुंब व्यवस्था अवघी ढासळली, अस्ताव्यस्त संकुचित झाली. थोर धाकुटे पण पैशाची बोली, स्वैरता बोकाळली स्वार्थी ही. मातृधर्म पितृधर्म, पतिधर्म पत्नीधर्म, पुत्रधर्म मित्रधर्म, सर्व प्रेमधर्म बुडाला. केवळ नेतृत्वाची भ्रष्ट स्पर्धा, हरेक पिवळा हळकुंडी अर्धा. अति खाजेसी लज्जेची न बाधा, अतिऋणाचा कोणाची नाक. म्हणून संतप्तनाथ झाले, विठ्ठला म्हणती त्वा हिंदुत्व विटाळिले. इमामवाडा म्हणून मठा निंदिले, ऐशिया गिधाडे ना स्पर्शती. हिंदू मातेचा नसशील सपूत, असशील तू इमामवाड्याचा मैद. जानी खकाळी करी सुरत, या परिसरात बैसू नये. विठ्ठल म्हणे माझेच खरे, पाष्कळ बकून दावी न करे. तोडी व्यर्थची अकलेचे तारे, जनमणती बरे नहे. विठ्ठल बकदेव हिम क्रूरपणी, नहाले अपुल्या जागेवरुनी. बुडत्याचे पाय डोहात नेऊनी, शीग भरूनी मापवरीये. तेणे धगधग हो नाथ नजर, तडिताघात हो जणू भयंकर. स्फुरली मुखी नाथवाणी कठोर, ब्रह्मराक्षस असुर होशील. फिरशील दुर्जनांचे कर्मात, पुष्यपणी इमामवाड्यात. शाप शरतो जळजळीत, भिऊन लागत पायी तो. थरथर कापत अति घाबरला, विठ्ठल बकदेव शरण आला. नाथांचाही क्रोध शांत झाला, पूर्व कुकर्मी झाला घात. म्हणती याजवरी विषय विभवात, राहिला गर्विष्ठ प्रतिष्ठित. काळ गेला व्यसनी उपभोगात, उद्दामपणात वाहवला. समय पाहुनी संयमी वर्तावे, समय कैसा कोणा येन वदवे. काळ चौघडे ध्यानी असावे, न विसरावे देहरा कोडा. ठेव विठ्ठल बकदेवा ध्यानी, यापुढे वेदोक्त कर्मधर्माचरणी. राहून सद्गुरु भजावा निषदिनी, छंद धरोनी हरिनामी. भोग रोग घरदाराधना, गाठी बांधिले शाश्वत समजून. आता निजात्मसाधनी जडवी मन, घमेंड सोडून प्रतिष्ठेची. लोकेशणा दारेशणा धनेशणा, सोडून चांडाळ त्रिकुटीच्या बंधना. गुरुवचनाशये करावे चिंतना, जगी लहाना परी रमावे. गुरुकृपे लभे निर्विकल्प समरसदा, संसारातही आवडी जरी भजता. भोगावे सद्गुरूचे भक्ती कृपा प्रसादा, शापमुक्ती आता पावाया. सद्गुरु सेवे सोडून संसारासक्ती, राहशील मठात येऊनी पुढती. प्रमाण समज तरीच शापमुक्ती, होईल निश्चिती विठ्ठला. श्रीरामकृष्णनाथ नामे करुण, पुनश्च चतुर्थ पिढीत प्रकटेन. तेव्हा तुदसी देईल दर्शन, गुरुकृपे पूर्ण मुक्ती हो. कृपाशीर्वाद लभला विठ्ठलासी, नाथ करीती नाम गजरासी. परी निजांतरी दुःख रामरावासी, पूर्ण पश्चात्तापासी हो. निजापराधे मनियो शाळला, म्हणे मीच कारण या प्रकाराला. क्षमा मागे बकदेव विठ्ठला, न बोलिला काही गुरुधनी. पश्चात्तापे काळी रडू लागला, म्हणे मीच करीतो सर्वस्व त्यागाला. सद्गुरु न पाहे गुणदोषाला, गुरुराय तयाला समजाविती. धन्य देवनाथांची धर्मनिष्ठा, स्वानंद स्थिती ती अतिश्रेष्ठा. लोकप्रतीतीने देई नेम परिपाठा, नसता पोटा ओढी लावी. पोटी धर्माचा जिव्हाळा नाही, महती सेवा त्याग शांतीची गायी.
अज्ञजीवोद्धारा तळमळ नाही, स्वार्थ साधना ही बुद्धिभेदी. म्हणून धर्मकर्माची परिपाठी जोडावी, तेथ समूळ लज्जा त्याजावी. विवेके मनबुद्धी लावावी, कीर्ती गौरवावी धर्माची. विधियुक्त नित्य नेमपूर्ण, करावे चरित्राचे पठण. हृदयी प्रेमभाव संवर्धन, संकट निरसन सद्भावे. आता पुढती द्यावे अवधान, करा एकाग्रते चंचल मन. पहावे अनुपम भक्ती वरदान, चरित्र साधन भक्तीचे. या प्रसंगानंतरी गुरुनाथ, काही काळ घालविती मठात. मठ बांधणी ती मार्गी लावित, निघती देशाटनार्थ पुन्हा. फिरती येती गुर्जर प्रांतात, मुक्काम होता कोण्या गावात. थांबले होते गणेश मंदिरात, नाथ दर्शनार्थ जन येती. मंदिरी बैरागी भिक्षे करी साधू संत, जमले होते असंख्यात. सर्वांचे मुखावर उदासी व्यथित, पाहुन नाथ सर्वापुसे. तेव्हा ते बैरागी साधू संत वदले, या राज्यात भिक्षा कोणा न मिळे. नृपाज्ञे भिक्षे बंद केले, व्याकुळ भुकेले जाहलो. म्हणून आम्ही येथे एकत्र आलो, नाथ दर्शनी कृतार्थ जाहलो. 5 दिवस ते उपाशी राहिलो, शरण आलो तप पायी. श्री देवनाथ सकळा शांती धीर देती, स्वयेची मग भिक्षे निघती. नाथाही मिळाले शिव्या शाप अति, कणही भिक्षा ती मिळेना. निजाभिमानी प्रबळ प्रताप शक्ती, खांदीच्या झोळीत लक्ष्मी वसेती. शरणागत रक्षण ब्रिदावली भंगता ती, धिक्कारिती जिणे भिक्षेचे. समर्थ चरणी अमर्याद संपत्ती, ब्रह्मज्ञानी कैसी वासना विकृती. जळो जळो वेठ बिगारी भिक्षाती, गांजी सज्जनाती नाना परी. या परी याचक मागत्याचे जिणे, धिक्कारुनी नाथ निजाभिमाने. आले मंदिरी परमनिश्चयाने, धरिले धरणे गणेशा पुढे. म्हणती नाथजी जना सकळ, श्री गणेश म्हणवितो मंगळाचे मंगळ. करीतो ब्रह्मांडाचा प्रतिपाळ, त्यासीच कवळ मागुया. याचक जन वदती पाषाण मूर्ती, मंदिरी प्रतिष्ठित नामे गणपती. हाले न बोले ही बौद्ध मूर्ती, कैसे त्या प्रतिमा गणे. देवनाथ म्हणे देवावर विश्वास धरा, सर्व मिळूनी यालाच हाकारा. हाकारिता होईल सजीव साकारा, आळवू विघ्नहरा आर्तते. देवा पाहू नये पाषाणमय, धातू काष्टादिकही देवमय. सर्वत्र तया पहावे चैतन्यमय, पूजावा देव जीवे भावे. पाहता वा पूजिता देवा, धातू पाषाणमय न समजावा. चैतन्यात जड विकल्पन धरावा, धरितो म्हणावा महापापी. श्रद्धे माझी असे सहज डोळसता, स्वानुभवांची कास धरिता. रसमयतेचा रासरंगता, भक्ती श्रद्धा वाढते. मग देवनाथ गणेशा विनवित, सांभाळी विघ्नेशा शरणागत. हेच बिरुद सांभाळितो नित्य, गणेशा निजव्रत सांभाळी. जय जय अग्रपूजा रमणा, जय गणराया विश्वंभरणा. जय जय वक्रतुंड गजानना, मूषक वाहना धावये. तूच त्रिविध क्षुधा शमना, रंगमूर्ती हे गौरी नंदना. शरणागत मनोरथ करी पूर्णा, दाता भक्तजना सुबुद्धी. ये रे गणेशा सर्व भयहरणा, ये रे व्यासांचे महाभारत लेखना. ये रे परशु पाशांकुशधरणा, रिपू पंचक शमना धावये. चल झड करी रिद्धी सिद्धीपती, तुझ आळविता थकल्या श्रुती. प्रणव स्वरूपा धावे भक्ती काजासाठी, दीनजन क्षुधाती करावी. आळविती नाथजी गणेशाया परी, परी गणेश नहाले तसुभरी. पाहुनी निज उपेक्षा निरंतरी, नाथा भयंकरी क्षोभये. मंदिरीची मूर्ती गजानन, नाथांची मूर्ती ही हनुमान. उभयही निर्मळ अलिप्त असून, जीवा जैसा गुण स्वभावतो. नाथांचे लाल नेत्र झाले कुपित, म्यानीची तलवार बाहेर येत. वार कराया मूर्तीचे उदरात, गणेशा प्रतधाव घे. तोच घटित घडले क्षिती, दचकून मागे सरे गणपती. जागली गणेश पाषाण मूर्ती, सजीव सजीवपणी ती बोलली. म्हणे लंबोदर नाथा शांत होई, वधा क्रोधाचे ते कारण काही. सावध होऊनी पुढती पाही, धावत येई हा केवरी. प्रेम कृपा स्पर्शे गणपतीचे, सावध झाले नाथराजे. म्हणती निवारण्या संकट अमुचे, हाकारित केव्हाचे तुझ लागी. नाथ म्हणती गणेशा पुढती, आम्ही अवतरिलो जेव्हा धरती.
तेव्हाचे वचन आठवावे चित्ती, प्रकट हा केवरती होण्याचे. श्री गणेशांबगनाथ बहादर, करीती साष्टांग नमस्कार. म्हणती हे साधू बैरागी फकीर, त्यांची उपास मार कैसी हे. तैसे सद्गुरु भिक्षा महिमान, अद्भुत म्हणून हे भिक्षाटन. धर्माज्ञा गुरु परंपरेची पूर्ण, भिक्षे कारण जोळी ही. रसनासक्ती लोलुपता आहारासी, युक्ताहार म्हणती भिक्षेसी. भिक्षा हे परमसाधन परमार्थासी, प्राप्ता प्राप्तासी दैवाधीनता. हर्ष विषादा विण अनुद्विग्न, राहे भिक्षांनी अनुसंधान. सहज हरिनामी ध्यान चिंतन, विक्षेप निवारण क्षुदेचे. जो विवेकी व्यवहार निश्चय, जेणे लाभती सद्गुरुपाय. जेणे प्रभुसी साधे ऐक्य, अद्भुत भिक्षा महात्म्यते. जेणे लौकिक होई लज्जामय, जेथे अहंकाराचा थके उपाय. जो परमार्थ रोखठोक अप्रमेय, अद्भुत भिक्षा महात्म्यते. जी भगवतपदी अनन्य भक्ती, श्रवण मनन निदिध्यास प्रीती. जेणे होय स्थिरमती, अद्भुत भिक्षा महतीती. ऐसे भिक्षाटन भिक्षायाचन, ती वरीया प्रदेशी बंधन. कोणाही न मिळे मूठभर अन्न, उन्मत्त शासन कैसे हे. या परी गणेशासी कथित याचना, श्री गणेशा मान्य हो नाथ प्रार्थना. प्रसन्नपणी देई नाथर्मणा, अक्षय मोदक दानासी. देवनिया अक्षय मोदक दान, अदृश्य होय तो सिद्धी रमण. मग सकळ उपोषिता देई भोजन, नाथ निधान त्या शांतवी. श्री गणेश लीलेचे नवल महा, नृपदेही अकस्मात भरले भया. जनवदती श्री गणेश महात्मया, तो नृपराया घाबरला. पातला नृपती गणेश मंदिरी, श्री देवनाथांचे पाय धरी. म्हणे महाराज या क्षमा करी, विनवी परोपरी देवनाथा. कृपा कटाक्ष सद्गुरु देवनाथांचा, निरसी भय संभ्रम भूपाचा. निष्कपट भाव पाहून राजियाचा, संतोष सत्वाचा गुरुराया. अतिप्रेमे नृपती निमंत्रीनाथया, झाले स्वागत राजगृहीत्या. पूजोनी नाथाखे अनुग्रहाया, नाथ पूजे नृपराया कृतार्थ. भिक्षादानावरील निर्बंध, नाथाज्ञे नृपतीने केले रद्द. सकळा करी भक्तिमार्ग प्रबोध, ऐसी अगाध गुरुलीला. धन्य धन्य नाथ कृपावंत, शरणागत रक्षण हाची परमार्थ. जयाचे सर्वस्वते भगवद्भक्त, भक्ती महापुरुषार्थ हा. दीनोद्धरण हा संत नवस, करीती प्रभुपायी बहुवस. उजबणू कपारणे सावकाश, करीती सामान्यास उद्धरोनी. गर्वधरिता सद्गुरुसी, धन ज्ञान मान धरी गुरुपाशी. सद्गुरुच्या देखे गुणदोषासी, सर्वदा सोशी विष्ठामुत्र. मन थोर होते गुरुपायासी, म्हणून अखंड चढावे गुरुपदासी. थोर भाग्याने स्वयेची रतले सद्गुरुसी, तरी परमार्थासी काय उणे. कपणा नकळे गुरुमहिमाना, ते सबाह्यांतर प्रांजळपण. भक्तीचे निर्मळ घर स्वये होऊन, नाथार्पण करावे वसावया. सावधान स्थिती धरावी कैसी, श्री गुरु महिमा आकळण्यासी. नकळे जपतप साधनासी, कैसे भक्ती प्रतापासी जाणावे. नकळे मज सद्गुरु दया, न जाणो सद्गुरु प्रेमळ हृदया. ऐसा मी अमंगळ भारवाया, जन्मलो लोकीया अकारण. मनोहर नाथाची वेडी वाकुडी, नाथ सेवा जरी विना गोडी. कैसाही असो नाथा आवडी, समज वेडी माझी मज. म्हणून सद्गुरु गोविंदनाथे, चालवावे सत्वभरी चरित्र पुढते. तया काय ते आवडते, करवावे ते तैसेची. श्री हनुमंताचा अवतार, श्री देवनाथ धनी दातार. तियाचे चिंतनी उद्धार, निरंतर सुख स्वानंद. स्वस्ति श्री देवनाथ लीला लहरी, अपवित्रा पवित्र करी. सुख कर गुरुभक्ता, इह परत्री चतुर्दश तरंग गोडहा. इति श्री मनोहरनाथ विरचितायां श्री देवनाथ लीला लहर्यां चतुर्दश तरंगः श्री गुरुनाथार्पणमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.